सर्व उपासक तथा उपासिका यांना जय भीम नमोबुद्धाय. मी उमावाणी एक शिक्षिका आहे आणि मी हिंगणघाट जिल्हा वर्धा येथे राहते. मी आपल्या सर्वांसोबत चित्तविवेका 2 या व्हॉट्सअप ग्रुपला अटॅच आहे आणि या ग्रुपची लिंक मला माझ्या मावशी आदरणीय आयुष्यमती संध्याताई वैद्य मुंबई यांनी पाठवली आणि मला आवड असल्यामुळे मी या मेडिटेशन ग्रुपला जॉईन झाली. जॉईन होताना माझ्या मनात अनेक प्रश्न होते. याआधी मी 1-2 छोटे मोठे शिबिर केलेले आहेत पण ऑनलाईन शिबिर करण्याचा हा माझा पहिलाच अनुभव. परंतु माझ्या मनातील सर्व प्रश्न सर्व अडचणी या शिबिर केल्यामुळे दूर झालेल्या आहेत. दीपक सर, महेंद्र सर, रवींद्र सर, अतुल सर, शीतल मॅम यांनी अनेक चांगल्या प्रकारे अनेक उदाहरण देऊन आम्हाला या मेडिटेशनबद्दल चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. या शिबिरामध्ये किंवा या ऑनलाईन मेडिटेशनमध्ये मेत्ता, आनापान, बुद्धानुस्मृती, धम्मानुस्मृती, शरीराचे 32 भाग, मैत्री भावना या सर्व विषयी माहिती सांगण्यात आली. तसे पाहतो म्हटलं तर मला आनापान मेडिटेशन चांगल्या प्रकारे जमले, मेत्ताही मी चांगल्या प्रकारे केली, माझे ध्यान पण लागले, मी मेडिटेशन चांगल्या प्रकारे केले. पण जेव्हा मरणस्मृतीचं जेव्हा सुरुवात झाली तेव्हा माझे ध्यानच लागत नव्हते आणि काही केल्या कुठल्याच प्रकारे मला ते जमलं नाही. त्यामुळे मग मी सरांना त्याविषयी प्रश्न विचारले. दीपक सरांनी मला प्रश्नोत्तराच्या तासामध्ये समजून सांगितलं की मॅम, जरी तुम्हाला ध्यान नाही लागले, मेडिटेशन जरी तुमचं पूर्ण नाही झाले, तरी तुम्ही ते करणं सोडू नका, आनापान करा, पण आपली साधना, आपला सराव हा नियमित सुरू करा. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी सर्व आपलं नियमित 1 महिना सुरू ठेवलेलं आहे. मी या सर्वांना खूप खूप धन्यवाद देते, त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते की एवढं मोठं नॉलेज, एवढं मोठं ज्ञान जे फार कमी लोकांना माहिती आहे आणि आपल्या धम्माचा सर्वात मोठा हा गाभा घटक आहे, हा मला चांगल्या प्रकारे या मेडिटेशन कॅम्पमुळे किंवा ऑनलाईन मेडिटेशनमुळे मला कळलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की मला वाटते की ह्या आनापान म्हणा किंवा मेत्ता किंवा धम्मानुस्मृती बुद्धानुस्मृती यामध्ये मला आणखी सराव करण्याची गोष्ट आहे, सराव करण्याची इच्छा आहे आणि ही सराव करण्याची गरजसुद्धा आहे. कारण एवढंसं नॉलेज मला परिपूर्ण वाटत नाही. जसं जसं मी दीपक सरांना ऐकत होती तसतसं मला असं वाटत होतं की यांना किती नॉलेज आहे आणि जीवन जगण्याचा दृष्टिकोन किती चांगला आहे. किती छान सांगतात की शत्रूलासुद्धा तुम्ही मित्ता देऊ शकता. एखाद्या व्यक्तीने जरी आपल्याला जोराने रागवले, जोराने बोलले, तरी आपले मत त्याच्याबद्दल कलुषित होऊन जाते, आपण त्याच्याविषयी वाईट विचार करायला लागतो. पण जेव्हापासून मी हे मेडिटेशन केले, जेव्हापासून हा ऑनलाईन प्रोग्राम मी राबवला, जे तुम्ही राबवला त्याच्यामध्ये मी सहभागी झाली, तेव्हापासून मला आपल्या शत्रूबद्दलही प्रेम वाटायला लागलं. की नाही, तो बोलला असेल पण मी माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल राग मानणार नाही, त्याचंही कल्याण हो, त्यालाही सुख आणि आनंद प्राप्त हो, त्यालाही शांतता प्राप्त हो, त्याचाही राग नष्ट हो आणि त्यालाही निभान प्राप्त हो, त्यालाही शांतता प्राप्त हो. अशा प्रकारे आज मेडिटेशन नव्हतं. आज सकाळी नेहमीप्रमाणे मी 4:45 उठली, 5 ते 6 माझं नेहमीप्रमाणे मी आनापान केले. पण तुम्हा सर्वांची खूप आठवण येत होती, असं वाटत होतं की पुन्हा 1 महिना किंवा सतत हे मेडिटेशन सुरू असावं, पण ते शक्य नाही तुम्हा सर्वांना. हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मी नेहमीच करत राहील असं मला वाटते. पुनश्च मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.